ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखेर इचलकरंजीसाठी होणार दूधगंगेतून पाणी पुरवठा. दूधगंगा नळपाणी योजनेवर राज्य शासनाचा शिक्कामोर्तब. इचलकरंजीसाठी आज सुळकूड उद्भव धरून दूधगंगा नळपाणी योजना मंजुरीसाठी राज्य शासनाने शिक्कामोर्तब केला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून दूधगंगा योजना या पूर्वव्यवहारार्थ अहवालातून मंजुरी देण्यात आली असून दूधगंगा योजनेची सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत अशी माहिती पाणी पुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी शहराला सध्या पंचगंगा आणि कृष्णा या दोन योजनेद्वारे पाणी पुरवठा केला जातो. परंतु पंचगंगा योजना प्रदूषित झाल्याने येथील पाणी उपसा सातत्याने बंद पडतो तर कृष्णा योजना नेहमीच गळतीत अडकल्याने पाणी पुरवठ्यावर विपरीत परिणाम जाणवतो. त्यामुळे भविष्यातील शहराच्या लोकसंख्येचा विचार करून राज्य शासनाने अमृत योजनेतून इचलकरंजीसाठी वारणा योजना मंजूर केली होती. या योजनेला प्रारंभपासून वारणा काठावरील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी विरोध दर्शवल्याने या योजनेचा काही श्रीगणेश होऊ शकला नाही. बैठकीतून काहीच मार्ग न निघाल्याने सुळकूड उद्भव धरून दूधगंगा योजना पर्याय पुढे आला. दूधगंगा योजना ही खर्चिक असल्याने वारणा योजना हा पर्याय निवडण्यात आला होता. परंतु या योजनेच्या खर्चासंदर्भात संपूर्ण पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये देण्यात आलेली आकडेवारी ही चुकीची असून ही योजना खर्चिक नाही असे चोपडे म्हणाले. वारणा योजना कायम ठेवून दूधगंगा योजना मंजुरीचा प्रस्ताव होता पण अमृत योजनेचा कालावधी संपल्याने सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानातून दूधगंगा योजनेचा प्रस्ताव सादर केला जाणार आहे. त्यामुळे वारणा योजना रद्द झाली असून दूधगंगा योजना पूर्व व्यवहारता अहवालास महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून मंजुरी मिळाली आहे. गैरसमजुतीतून योजनेला होणारा विरोध दूर करण्यात यश आले असून अद्याप ज्यांचा विरोध आहे त्यांच्याशी चर्चा केली जाणार आहे. योजनेसाठी 98,79,00,000 रुपये इतका खर्च प्रस्तापित करण्यात आला आहे. शासनाने योजनेचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचे आदेश महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला दिले आहेत. त्यामुळे सर्वांच्या सहकार्याने ही योजना मार्गी लागण्यासाठी प्रयत्न केले जातील असे श्री चोपडे यांनी सांगितले. यावेळी नगरसेवक उदयसिंग पाटील, श्रीकांत कांबळे आदी उपस्थित होते. महानकर न्यूज साठी इचलकरंजीहून रोहन हेरलगे.